नमस्कार मित्रो, आज एक महत्त्वाचा विषय घेऊन पुन्हा एकदा आपल्या समोर आलो आहे। आजचा दिवस आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे। राज्य शासनाच्या वतीने जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरावर महिला विकासामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला तसेच स्वयंसेवी संस्थांना अहिल्यादेवी होळकर पुरस्कार दिला जातो। आता हा पुरस्कार देण्यापाठीमागचा शासनाचा उद्देश स्पष्ट आहे की या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांना, संस्थांना उत्तेजन मिळावं, चेतना मिळावी, प्रेरणा मिळावी आणि अधिकाधिक चांगलं काम आणि गरजू महिलांच्यासाठी शासनाच्या योजना असेल किंवा त्यांच्या उन्नतीसाठी काम व्हावं, हा याच्या पाठीमागचा खरं तर प्रामाणिक आणि प्रांजळ हेतू शासनाचा आहे। पण आज 2016 पासून 2016-17 पासून विचार करता गेल्या 5-6 वर्षामध्ये हे पुरस्कार जाहीर झालेले नाहीत। आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे। या जयंतीच्या निमित्तानं तरी शासन हे पुरस्कार जाहीर करणार आहे का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे। तर पुरस्कार म्हटल्यानंतर पुन्हा एक महत्त्वाचा विषय समोर येतो। पुरस्कार कुणासाठी दिले जावेत, तर पुरस्कार अशा व्यक्ती किंवा संस्थांना दिले जावेत की ते पुरस्कार दिल्यामुळे त्या व्यक्तीची किंवा संस्थेची उंची न वाढता त्या व्यक्ती किंवा संस्थेचं कार्य इतकं मोठं असावं की त्या कार्यामुळं या पुरस्काराची उंची वाढली पाहिजे। हेच तत्व खूप महत्त्वाचं आहे आणि हा विचार घेऊन ज्या वेळेला शासन किंवा कोणत्याही स्वयंसेवी संस्था पुरस्कार जाहीर करतात त्यावेळेला हाच विचार समोर असला पाहिजे आणि या विचारातून ज्यावेळेला आपण हा पुरस्काराकडे बघणार आहोत त्यावेळेला या पुरस्काराची उंची खऱ्या अर्थानं वाढलेली दिसणार आहे। आता हे पुरस्कार जे दरवर्षी दिले जाणे अपेक्षित आहे, दरवर्षी जाहीर करणं अपेक्षित आहे, ते 5-5, 6-6 वर्ष साठून राहणं आणि त्यानंतर एकाच वेळेला या घोषणा करणं हे संयुक्तिक ठरणारं नाही आहे। वास्तविक राज्य शासनाने यासाठी आर्थिक तरतूद देखील केलेली आहे। याचं सविस्तर विश्लेषण आणि सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत। अद्यापपर्यंत आपण संगोपनच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे वेगवेगळे विषय आपण घेऊन गेलं पाहिजे। महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बालविकास विभागाकडून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देऊन गौरवण्यात येते। हा पुरस्कार देण्याला वर्ष 1996-97 पासून सुरुवात करण्यात आली आहे। महिला आणि बालकांच्या विकास क्षेत्रात सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या समाजसेविका आणि स्वयंसेवी संस्था यांना हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नावाने पुरस्कार देऊन गौरवण्यात येते। या पुरस्काराने इतर समाजसेविका आणि संस्था यांना प्रेरणा मिळावी आणि त्या माध्यमातून महिला आणि बालकांच्या उत्थानासाठी समाजसेविका आणि संस्था सरसावून पुढे याव्यात, या प्रांजळ उद्देशातून राज्य शासनाने हा पुरस्कार देण्याला सुरुवात करण्यात आली। हा पुरस्कार देत असताना दिनांक 16 जून 2000च्या शासन निर्णयानुसार कोणत्याही महिलेला तिच्या आयुष्यामध्ये केवळ एकदाच हा पुरस्कार देण्यात येईल अशी अट देखील समाविष्ट करण्यात आली आहे। वास्तविक जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरावर दिला जाणारा वैयक्तिक किंवा संस्था स्तरावरचा पुरस्कार हा प्रतिवर्षी दिला जावा अशी अपेक्षा आहे। साहजिकच या पुरस्कार वितरणासाठी जिल्हा स्तरावर, विभागीय स्तरावर आणि राज्य स्तरावर वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात आणि म्हणूनच कार्यक्रमांसाठी आर्थिक तरतूद करण्यात येते। आता सध्या आपण जी आर्थिक तरतूद बघत आहोत या पुरस्कारासाठी एकूण 65,77,000 रुपये इतक्या रकमेची अर्थसंकल्पात तरतूद आहे। त्यापैकी 25,20,000 रुपये इतकी रक्कम 21 जानेवारी 2020च्या शासन निर्णयानुसार वितरित करण्यात आलेली आहे। आता 15 फेब्रुवारी 2020च्या शासन निर्णयानुसार 27,41,700 इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे। याचाच अर्थ अर्थसंकल्पात देखील शासनाने भरीव अशी तरतूद केलेली आहे। तरी देखील आता नावं कधी जाहीर होणार, पुरस्काराचे वितरण कधी होणार, हा प्रश्न मात्र अद्याप अनुत्तरितच आहे। मित्रो, कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओमधली माहिती आपल्याला उपयुक्त ठरली का? आपण खालती कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा। आपल्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत। धन्यवाद।